नमस्कार, सिद्धीज किचनमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत। तर आज आपण घावणे कसे बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत। इथे मी 2 कप तांदळाचं घावण्याचं पीठ घेतलंय। हे तांदळाचं पीठ मी घरघंटीवर दळून घेतलंय। माझ्या घरी घरघंटी असल्यामुळे अगदी छान मला सगळ्या प्रकारची पीठं मला करता येतात। त्याच सोबत दुसरीकडे एका बाउल मध्ये 1 कप पाणी घेतलंय। ह्यामध्ये आता 2 कप तांदळाचं पीठ घालायचं, पण इथे मला टोटल 3.5 कप इतकं पाणी पुरेसं वाटतंय। चमच्याने असं ढवळून सगळ्या गाठी मोडून घ्यायच्या आणि एकसारखं पीठ असं भिजवून घ्यायचंय, कुठेही गाठी राहत नाही। आता हे पीठ व्यवस्थित मिसळून झालेलं आहे। आता यामध्ये आपल्याला मीठ घालायचंय। यापूर्वी मी तुम्हाला कन्सिस्टन्सी दाखवते। हे पहा, इतकं पातळ आपल्याला हे पीठ भिजवायचं आहे आणि 2 कप पिठाला 3.5 कप पाणी हे प्रमाण अगदी बरोबर असल्यामुळे हे असं कन्सिस्टन्सी तुम्हाला मिळेल। आता ह्यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ घातलं। मीठ अगोदर घालायचं नाही, कारण आपण जेव्हा पाणी वाढवतो तेव्हा मग आपल्याला योग्य प्रमाणामध्ये किती मीठ घालायचं याचा अंदाज येतो। आपलं पीठ व्यवस्थित भिजलं गेलेलं आहे। पीठ भिजेपर्यंत अवघ्या 1-2 मिनिटांमध्ये तवा चांगला छान असा गरम झालेला आहे। आता गॅसची आच मोठी करायची आणि हे असं ब्रशने मी तेल लावलेलं आहे। ब्रश नसेल तर कांदा अर्धा कापायचा, त्याला सुरी लावायची आणि कांद्याने सुद्धा तेल लावता येतं किंवा मग नारळाची शेंडीने तेल लावलं तरीही चालेल। आता गॅस मोठा केलेला आहे, म्हणजे घावण्याला छान अशी जाळी येते आणि पीठ घालते वेळी असं ढवळून घ्यायचं आहे जसं मी दाखवलं, कारण तांदळाचं पीठ असतं ते खाली तळाशी बसलं जातं। आता बघा, ह्याच्या कडेने मी घावणे सोडलेले आहे, त्यामुळे छान अशी पिठाला जाळी पडलेली आहे। आणि आता मी ह्यावरती झाकण ठेवून अगदी 10 ते 15 सेकंदच झाकण ठेवणार आहे। हे बघा, अगदी 10 ते 12 सेकंदामध्येच फक्त एक वाफ आली की लगेच मी झाकण काढलेलं आहे। झाकण काढल्यानंतर गॅस अगदी लो करायचा, म्हणजे घावणे लालसर होत नाही, छान अशी पांढरी शुभ्र राहतात। आता हे बघा, असे कडा सुटायला लागली की आता हे घावणे काढून घेऊ। आता गॅस मी पुन्हा मोठा केलेला आहे आणि मग पुन्हा मी तेल लावून घेत आहे। प्रत्येक घावणे घालते वेळी आपल्याला नेहमी तेल लावून घ्यायचं आहे, फार नाही पण थोडंसं तरी तेल लावायचं। पुन्हा हे पीठ जसं दाखवलं, प्रत्येक वेळी पीठ सुद्धा हे आपल्याला असं हे हलवून घ्यायचं आहे, कारण तांदळाचं पीठ हे तळाशी बसतं आणि वरती पाणी राहतं, म्हणून हे असं फिरवून घ्यायचंय आणि मग हे असं घावणे घालायचे। घावणे घालण्यासाठी मी इथे कपचा वापर केलेला आहे, कप मेजरमेंटचा आहे। पुन्हा यावरती 10 ते 12 सेकंदासाठी झाकण ठेवायचं आहे। साधारण वाफ आली की लगेच आपल्याला झाकण काढायचं आहे। आपण हे तांदळाच्या पिठाचे घावणे करत आहोत, म्हणून इथे झाकण ठेवायची गरज लागते। ही अशी कडा सुटायला लागली की हे घावणे काढून घेऊ। इथे मी याच पद्धतीने सर्व घावणे बनवून घेतलेले आहेत आणि हे घावणे इतके पातळ आणि जाळीदार अशी तयार झालेले आहे। हे पहा, इतकं हे मऊ लुसलुशीत घावणे तयार झाले। हे घावणे तुम्ही चटणी बरोबर किंवा अगदी चहा बरोबर सुद्धा खाता येतात, किंवा नारळाचं गोड दूध असतं, नारळाच्या दुधामध्ये गूळ, वेलची पावडर घालून ते नारळाचं गोड दूध जरी बनवलं त्याबरोबर सुद्धा हे घावणे छान लागतात। तुम्हाला ही आजची रेसिपी आणि घावणे बनवण्याची पद्धत कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच कळवा। आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा। बेल आयकॉन प्रेस केलं म्हणजे तुम्हाला माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझ्या सर्व रेसिपी बघू शकाल। अशाच एखाद्या छानशा रेसिपी सोबत पुन्हा भेटूया।